हांगा एक कॉन्क्रीट मिरर घालचो आसलो ताका लागून सगळें जमलो आनी हांगा रिक्वायरमेंट आशिल्ली ती हायवे आनी आमचो जो इंटरनल रोड आसा सर्वीस रोड आहा जंक्शनार जेन्ना हायवेच्यान गाडयो भितर येतात तेन्ना ते प्रॉपर दृश्टी पडणार जाता सो फुडें वचून कितें तरी एक्सिडंट बी जाय सो ते प्रिकॉशन घेवपा खातीर आमचे मित्र बाब तेंच्यांनी आमकां सांगलें सजेस्ट केलें आनी कितलेशे लोकांनी परतून आमचे सरपंच मॅडम आसले तेंच्यांनी कितें तरी हांगा एक जंक्शनार जावपाचें ताका लागून आमी आयज जो मिरर इन्स्टॉल केला सेफ्टी खातीर म्हणून आमी हांगा आयज इन्स्टॉल करता आनी सगळ्यांचे आभार मानता की सगळे आयज त्या नागपूरचो आमी प्रोग्राम करता ताका सगळे उपस्थित रावले तेंचे आभार मानता आनी तुमच्या पत्रकार मित्रांचे आभार व्यक्त करता. सर्व ठिकाणी हा जो साइन मिरर बसवले आहे ते आमचे मित्र श्री सागर आजगावकर यांना मी प्रथम धन्यवाद देतो. खरं म्हणजे हे काम गव्हर्नमेंटने केलं पाहिजे. गव्हर्नमेंटने रस्ते बांधताना रस्ते बांधले परंतु ज्या मूलभूत सुविधा पाहिजेत नागरिकांना आणि पादचाऱ्यांना वाहनधारकांना त्यांनी पुरवलेल्या नाही. आता याचंच उदाहरण म्हणजे खाली 2 स्पीड ब्रेकर होते तर एक स्पीड ब्रेकर त्यांनी काढला आणि एक फूट खड्डा टाकलेला आहे. आज जवळजवळ 6 महिने झाले पण तर त्या खड्ड्याकडे त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं. वाहनधारक तिथे पडतात, ॲक्सिडेंट होतात परंतु त्यांचं तिथे लक्ष नाही. माझी एकच PWD मंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी हे तुमचं धारगड ते पेडणे या मालपेपर्यंत हायवेवर आपलं खास असं वैयक्तिक लक्ष देऊन या ज्या समस्या आहेत त्या दूर कराव्यात. कारण आज सागर आजगावकरांनी पेडण्यातसुद्धा बऱ्याच ठिकाणी असे मिरर बसवून लोकांचे ज्या सुविधा पाहिजेत ते त्यांनी केल्या आहेत. खरं म्हणजे हे काम गव्हर्नमेंटने केलं पाहिजे परंतु त्यांचं लक्ष नाही. त्यामुळे हे सागर आजगावकर यांचे आम्ही सगळे नागरिक आणि पंचायत मंडळातर्फे आभार मानतो आणि नागरिक इथे उपस्थित असलेले सामाजिक कार्यकर्ते सागर आजगावकर, देसाई सर, नंतर हे सकाराम परब आणि आमचे पंच महेंद्र परब आणि देवेंद्र परब या सर्वांना नमस्कार. खरं तर आता बघत आहात की हल्ली सागर आजगावकर हे सामाजिक कार्य म्हणून भरपूर करत आहे. त्यांनी पेडण्यातही आणि शेड बांधण्यात आमदारबरोबर सहकार्य केलेलं आहे. तसंच तिथे सिग्नलही लावल्या जेणेकरून लोकांना येता प्रॉब्लेम होऊ नये, ॲक्सिडेंट होऊ नये याच्यासाठी त्यांचं कार्य म्हणजे आता ते भरपूर धडपड करतात. सामाजिक कार्यात त्यांनी भाग घेतलेला आहे आणि त्यांच्यानी माझ्या कानावर गोष्ट घातली की गरज आहे. आम्ही पंचायतमार्फत 4 कॉर्नर्स मिरर ऑलरेडी घातलेले आहेत. या जंक्शनला विठ्ठला जंक्शनला जिथे गरज आहे तिथे घातलेली आहे. त्यांच्यानी आम्हाला निदर्शन आणून गरज आहे तर त्याप्रमाणे त्यांच्यानी आमच्या पंचायतीत ॲप्लिकेशन केले की आपल्याला इथे कॉर्नर्स मिरर घालण्याची गरज आहे. कारण तिथून अशा सर्व्हिस रोडवरून गाड्या येतात, हायवेवरून गाड्या येतात, कधी पण इन्सिडेंट होऊ शकतो. तो होऊ नये म्हणून त्यांची जबाबदारी सरांनी घेतली, आजगावकर सरांनी, आणि ते काम त्यांच्यानी पूर्ण केले. आणि खरी गरज होती इथे कॉर्नर्स मिरर झालं ते काम त्यांच्यानी आमच्या पंचायतीबरोबर सहकार्य केलं. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. सुवातीराव आमचे सागर आजगावकर एक ॲडवोकेट आहा आणि बरें काम करतात. त्यांचे हांव अभिनंदन करता की त्यांच्यानी आयज एक बऱ्यापैकी आमकां म्हणजे आमी रिक्वेस्ट केल्ली की सागर अशें हांगा कॉलेज आहा, हायवे आसा, गाडयो पास येता थंय केन्ना तरी एक्सिडेंट जावंक शकता. सो तुमी जशें पेडण्याक घातल्या हे मिरर सायनबोर्ड मिरर पेडण्याक घातल्या तशेंच हांगासर तुमी घालपाचें. सो ताका रिक्वेस्ट केली तेणी आमकां मान्य केलें आणि आयज हो तेणी इन शॉर्ट टायम म्हणजे आमकां जर खबर की इतके फास्ट करूं शकता कारण की पूण ती पंचायतीन नोटीस दिली, पंचायतीन मान्य केलें बाबा घालचो म्हणून. सो ते बरें काम केलें आहा आणि म्हाका दिसता की बाबा यंग ब्लड आहा ते काम करता अशें ते काम पेडण्या इंदोरा काम केलां. सो खंय तरी बाबा युवक नेते भायर येवंक जाय आमचे ना की बाबा रिटायर्ड जावन इल्ल्याक अशें नाका आमकां. कित्याक आतां तुमी पेडण्यार पळयता की विधानसभेक सुद्दां रिटायर्ड पर्सन चड येयल्या. सो आमचे यंग भुरगे फाटीं रावतात. सो म्हाका दिसता सागराचें बरें काम आसा. सागर तूं असो फुडें चड आनी पंचायत आसा त्याच बरोबर आमची पंचायत सरपंच आसा, माजी सरपंच विद्याबान जगन्नाथ देसाय, संदीप परब, देवेंद्र परब, माजी सरपंच सगळे आयिल्ले इनिशिएटीव्ह सगळ्यांच्या देव बरें करूं म्हणटा. तुमचो देव बरें करूं. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.